महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना जळगाव। संघटना काय हे जाणणे महत्त्वाचे आहे। संघटना एकाच विचाराने प्रेरित होऊन एकाच उद्देशासाठी लढणारे लोक एकत्र येऊन जो गट तयार होत त्याला संघटना असे म्हणतात। तसेच अनुकूल दिवसात दिसणारी 100 डोकी म्हणजे संघटना नाही, तर प्रतिकूल दिवसात साथ देणारी काही मोजके सहकारी म्हणजे संघटना। हवेबरोबर तोंड फिरवणारे 100 वाद कुक्कट डोकी म्हणजे संघटना नव्हे, तर वादळातही ठामपणे पाय रोवून आपल्या ध्येयाशी इमान राखणारे शिलदार म्हणजे संघटना। दिनांक 14 फेब्रुवारी 2021 रोजी महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनातर्फे सावधा येथे जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा साजरा करण्यात आला। हाजी इक्बाल हुसेन हॉल सावधा येथे माननीय आमदार शिरीष मधुकरराव चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला। जिल्हाभरातील 35 शिक्षकांना व राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त डॉक्टर पाकीजा पटेल, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त डॉक्टर उस्मान पटेल यांना गौरविण्यात आले। महबूब खान यांनी नाते रसूल पठण करीत दीप प्रवचन हाजी हारून शेख, माननीय तुकाराम गोविंद बोरोले सर, गौसा सोसायटीचे अध्यक्ष व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले। प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर संघटनाचे राज्य अध्यक्ष माननीय M.A. गफ्फार, विभागीय अध्यक्ष माननीय लतीफ देशमुख, विभागीय अध्यक्ष हाशिम अली, विभागीय सचिव गौस खान सर, जिल्हा अध्यक्ष सैयद नफीस अहमद सर, सैयद असगर फिरोज मेंबर, गट शिक्षणाधिकारी शैलेश हरवले साहेब, इतर सर्व मान्यवर उपस्थित होते। कार्यक्रमाची उद्दिष्टता व प्रस्तावना जिल्हाध्यक्ष नफीस अहमद सर यांनी मांडली। संघटना राज्यात शिक्षकांच्या समस्यांचे निराकरण करीत आहे मत व्यक्त केले। यानंतर शिक्षकांमधून सय्यद गजाला तबस्सुम आणि डॉक्टर पाकीजा पटेल यांनी आपले मनोगत व्यक्त केले। संघटनेचे राज्याध्यक्ष यांनी ही संघटना बळकटी करण्यासाठी सर्व शिक्षकांना एकजूट राहण्याचे आवाहन करत मनोगत व्यक्त केले। माननीय आमदार शिरीष मधुकरराव चौधरी यांनी आपले अध्यक्षीय भाषणात मनोगत व्यक्त करताना संघटनेला ही कार्यक्रम यशस्वी बद्दल शुभेच्छा देऊन संघटना व पुरस्कार प्राप्त शिक्षकांना संदेश दिले की या स्पर्धात्मक युगात आपल्या माध्यमाच्या मुलांना म्हणजे उर्दू माध्यमाच्या मुलांना UPSC, MPSC, IT व व्यावसायिक शिक्षणाची दिशा ठरवून मार्गदर्शन करत राहा। समाजातील ह्या मुलांसाठी सर्वतरी मदतीची घोषणाही दिली व पुरस्कार प्राप्त शिक्षकांना अभिनंदन करत पुढील साठी शुभेच्छा दिल्या। मार्गदर्शन करत राहा। समाजातील ह्या मुलांसाठी सर्वतरी मदतीची घोषणाही दिली व पुरस्कार प्राप्त शिक्षकांना अभिनंदन करत पुढील साठी शुभेच्छा दिल्या। कार्यक्रमात सर्व प्रमुख पाहुण्यांच्या, मान्यवरांच्या, पत्रकारांच्या शॉल, गुलाब पुष्प देऊन सन्मान व सत्कार करण्यात आले। कार्यक्रम यशस्वीसाठी संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यालय असलम खान सर, रईस खान, मुजीब सर, आसिफ सर, सर्व तालुकाध्यक्ष यांनी भरपूर परिश्रम घेऊन योगदान दिले।
असलम खान सर, गुलाम गौस खान सर, माननीय तुकाराम गोविंद बोरोले सर, कमाल सर यांनी प्रत्येक बाबींवर साक्ष केंद्रित करून आलेले सर्व पाहुण्यांच्या सर्व स्नेह भोजन म्हणजे वेज मराठा म्हणजे भरीत पापडी व्यवस्था केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे विभागीय सचिव गौस खान सर यांनी केले. तर आलेले सर्व मान्यवरांचे व शिक्षकांचे आभार प्रदर्शन तालुकाध्यक्ष शेख कमाल सर यांनी मानले. सत्कार केलेल्या शिक्षकांचे नाव शेख फरीद शेख याकूब एरंडोल, आरिफ मोहम्मद खान जळगाव, रियाज अहमद जाफर शाह जळगाव, तबरेज अख्तर ख्वाजा मियां रसूलपुर, नवेद खान नजीर खान मुक्ताईनगर, शेख आसिफ शेख अकरम खाटिक रावेर, काझी अनिसुद्दीन वसीउद्दीन आसोदा जळगाव, शकील अहमद मोहम्मद हनीफ अमळनेर, नासिर खान मुसीर खान चिनावर, शेख जावेद शेख याकूब यावर, शेख सईद शेख ताहिर सौदा हाईस्कूल, अरशद शेख शब्बीर सौदा प्राइमरी, गुलाम दस्तगीर पीर मोहम्मद पारोला, शेख इकबाल शेख अय्यूब खिरडी रावेर, जुबैर बेग कमर बेग जामनेर, शेख अशफाक शेख अहमद पाचोरा, सैयद गजाला तबस्सुम असगर अली रावेर, शेख जुबैर शेख भिकन जामनेर, मोहम्मद साजिद इकबाल हिफाजत अली यावल, रोशन आरा शेख रफीक जळगाव, इम्तियाज खान गफ्फार खान भडगाव, शेख ऐनुद्दीन सैयद हसन धरणगाव, मुबीन मुल्कोद्दीन भोकरी पाचोरा, मजहर अली नवाब अली जामनेर, शेख कदीर शेख शब्बीर पाचोरा, नसरीन बानो बहादुर हुसैन चोपड़ा, सैयद फरहत अली रिफाकत अली मारुल, जफर महबूब खान भुसावल, अली हैदर खान अजमल खान सौदा, जफर महबूब खान भुसावल, अली हैदर खान अजमल खान सौदा, अयाज खान जमशेद खान शेंदुर्नी, मुबारक सरदार तडवी नहावी तालुका यावल, अयाज अकबर शेख चालीसगाव, जावेद अख्तर अब्दुल गनी चालीसगाव, अनीस अहमद अब्दुल गनी चालीसगाव अशी आहे. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठण व नात शरीफने करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी रावेर यावल मतदारसंघाचे आमदार व महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री मधुकरराव चौधरी हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून हाजी हारून सेठ माननीय तुकाराम बोरोले सर, संघटनेचे राज्य अध्यक्ष एम ए गफ्फार, उपाध्यक्ष रियाज अहमद अन्सारी धुळे, राज्य प्रसिद्ध प्रमुख मुख्तार शाह मालेगाव, नाशिक विभागीय अध्यक्ष सैयद हाशिम अली मालेगाव, लतीफ देशमुख धुळे, रावेर गट शिक्षण अधिकारी रावेर, माननीय SD देखने, फिरोज मेंबर सैयद असगर फरीद शेख, साजिद शेख, जाबिर पहलवान, नाजिम शेख, अनिल गायकवाड, सलीम शेख, योगेश इंगडे, प्रदीप सोनोने, निलेश पाटील, इरफान शेख, वसीम खान, इम्रान पहलवान व राज्यातील अनेक जिल्ह्यातून पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन डायमंड इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष मोहम्मद हारून शेख इकबाल यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमाणपत्र विवरण महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनेचे राज्य अध्यक्ष एम ए गफ्फार, आमदार श्री मधुकरराव चौधरी, माननीय तुकाराम गोविंद बोरोले, माननीय अध्यक्ष गस सोसायटी जळगाव यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन संघटनेचे विभागीय सचिव गौस खान व अलहाज महबूब सर यांनी, तर प्रास्ताविक भाषण जिल्हाध्यक्ष सैयद नफीस अहमद सर यांनी करून कार्यक्रमाची सुरुवात केली.
कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांचे आभार. कमाल सरांनी मानले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी विभागीय सचिव गौस खान, जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस अहमद, जिल्हा कार्याध्यक्ष असलम खान, रईस खान, मुजीबुर रहमान, जावेद अख्तर, आसिफ खान, जुबैर खान व जिल्ह्यातील तसेच रावेर तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप परिश्रम घेतले. ह्या कार्यक्रमात श्रद्धांजलीही देण्यात आली. ती म्हणजे 17 जानेवारी 2021 रोजी महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनेचे रावेर तालुका सचिव व जीप जिल्हा परिषद उर्दू शाळा केहाड बुद्रुक तालुका रावेर येथील आदर्श उपशिक्षक शेख अलीम शेख भिकन यांचे दुःखद निधन झाले. त्यांना कार्यक्रमामध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच हा एकदम उत्कृष्ट रीतीने हा कार्यक्रम साजरा करण्यात आला.